अभिमान, तू आयुष्यभर मी सांगितलं तसं करत आलास, मी म्हणेल तसं वागत आलास. आयुष्यात पहिल्यांदा काहीतरी स्वतःच्या मनाने करायला निघालास आणि नेमकं चुकीचं केलास. आता ती चूक सुधार. मंगेशजी तुला जे जे सांगितलं ते सगळं मनातून काढून टाकायचं. मनूचा राग धरू नकोस. हा चांगली मुलगी आहे ती. विश्वास ठेव माझ्यावर अभिमान. तुझा विश्वास आहे ना तुझ्या मामावर? हो मामा. मग तुझ्या मामाचं शेवटचं ऐक. इथे राहू नकोस अभिमान. परत निघून जा परदेशात. इथं कधीच परत येऊ नकोस. मामा. नाही अभिमान, नाही यायचं इथे परत. तुझ्या बाबाने केलेल्या पापांची पाळमुळं इथं खोल रुतली आहे त्याची खिलात. त्याची सावली सुद्धा तुझ्यावर पडता कामा नये. इथून निघून जा अभिमान. तू आणि ऋतू सुखानं संसार कर परदेशात. कळतंय का मी काय म्हणते ते? मम्मा मी तुला सोडून कुठेही जाणार नाहीये. माझ्या पदराखाली किती दिवस लपणार आहेस अभिमान? तुझ्या या अवस्थेला कुठेतरी मीच जबाबदार आहे रे. कायम तुला जपलं, पंखाखाली ठेवलं, थोडं धडपडू दिलं असतं तुला तर आज तूही आकाशात उंच भरारा घेत उडायला शिकला असतास. अभिमान, जो पाश मी तुझ्या पायात टाकला होता तो आज मी काढते. आज तू मुक्त आहेस. विसर मला. असं समज की तुझ्या बाबांसोबत तुझी आई सुद्धा केली. मामा. एकटा आहेस तू अभिमान, एकटा. आणि आता तुला तसंच जगायचंय. फक्त लक्षात ठेव, पुढे जात राहा. जगायचं कसं तुझं तुला कळेलच. जा अभिमान. जातोस ना? जाईन मी मम्मा, जाईन मी.